चॅप्टर 15. जेव्हा मी माझ्या नवऱ्यासोबत त्याच्या गुप्त प्रेयसीला भेटायला जाण्यास नकार देतो तेव्हा त्यात काय अडचण आहे? मला आता नकार देण्याचा अधिकारच नाही का? मिहीर, ऐक, तुला लावण्यासोबत जे काही करायचं आहे ते तू मोकळेपणाने कर, पण कृपया मला असलं काही करायला भाग पाडू नकोस, ठीक आहे? तुला वाटत नाही का तू क्रूरपणा करतोयस? मी असं काय केलं की मला हे सहन करावं लागतंय? रागाने म्हणत सायलीने मिहीरच्या पकडीतून स्वतःला सोडवलं. तिचं हृदय इतकं दुःखत होतं जणू लाखो मुंग्या एकाच वेळी त्याला चावत होत्या. तिने फक्त या माणसावर प्रेम केलं होतं. आता हा गुन्हा ठरला होता का? खूप काळ ती नेहमी त्याच्या प्रत्येक इच्छेला मान देत आली, त्याच्या प्रत्येक हट्टाला हो म्हणाली. म्हणूनच मिहीरला ती मूर्ख वाटत होती का? सायलीच्या चेहऱ्यावरून अश्रू वाहत होते आणि ती त्यांना थांबवू शकत नव्हती. ती किती दयनीय झाली होती. सायलीच्या सहनशक्तीचा बांध फुटला होता. जर तिने आता सगळं बाहेर काढलं नाही तर ती नक्कीच वेडी होईल असे तिला वाटत होते. मिहीरच्या सुंदर चेहऱ्यावर आश्चर्याचा भाव उमदला जेव्हा त्याने सायलीकडे पाहिलं. तुला लावण्यामुळे असूया वाटते का? मिहीरने मुद्दाम आपला सूर उंचावत विचारले. दरम्यान सायलीने नजर खाली घेतली. तिला चांगलंच माहीत होतं की त्यांचं लग्न लवकरच संपुष्टात येणार आहे. आता तिला असूया वाटण्याचा काय अधिकार होता? खालचा ओठ चावून ती रागाने म्हणाली, अजिबात नाही. मी फक्त तुला आठवण करून देत आहे की आपलं लग्न अजून रद्द झालेलं नाही. म्हणून तू खूप पुढे जाऊ नये. जर मी दुसऱ्या पुरुषाला भेटले आणि त्याच्यासोबत झोपले तर तुला कसं वाटेल? सायली. मिहीरने तीक्ष्ण नजरेने सायलीला मध्ये चढवलं. त्याचे डोळे अचानक काळवंडले. जेव्हा तो तिच्याकडे झुकला तेव्हा त्याचा हलका सुगंध सायलीच्या नाकात शिरला. सायलीला तिच्या जिभेच्या टोकावरचे शब्द गिळावे लागले. मिहीरने अचानक तिला किस केलं होतं. तिचे डोळे आश्चर्याने विस्पारले आणि तिचं डोकं सुन्न झालं. सायली. मिहीरने अचानक किस थांबवलं आणि तिचं नाव गहिऱ्या आवाजात घेतलं, जे तिच्या कानांना संगीतासारखे वाटले. ती हरवून गेली होती त्या आवाजात. सायली अवाक होऊन त्याच्याकडे पाहत राहिली. भुहया उंचावत मिहीरने तिचे डोळे झाकले आणि म्हणाला, अगं, अशी एकटक मला पाहू नकोस, नाहीतर त्रास होईल तुला. त्याच्या ओठांवर हसू खेळत होतं जेव्हा त्यानं तिचा चेहरा पाहिला. देवा, ती किती निरागस आणि गोड दिसत होती. मिहीरनं तिच्या छातीवर नजर टाकली आणि तिच्यावर आत्ताच आणि इथेच अधिकार दाखवण्याची कल्पना केली. जास्त वेळ न घालवता मिहीरनं सायलीची हनुवटी पकडली आणि तिला पुन्हा किस करायला सुरुवात केली. त्यानं सायलीचे नाजूक ओठ चोखले आणि खालचा ओठ हलकेच चावला, जणू तो एखाद्या नव्या पदार्थाची चव घेत होता. मिहीर एक उत्तम किसर होता. त्यानं तिला इतक्या उत्कटतेनं तरीही रुक्षपणे किस केलं. त्याच्या किसनं तिच्या सर्व इंद्रियांचा भंग केला. गाडीतील हवा एका क्षणात तापली. त्यांना रोखणारी एकमेव गोष्ट होती आणि ती म्हणजे सीट बेल्ट्स. मिहीर हळूहळू सायलीकडे झुकत गेला, तिला अधिक आक्रमकपणे किस करत. तिच्या ओठांवरच्या तीव्र चाव्यानं सायलीच्या मेंदूनं सावधगिरीचा इशारा दिला. तिनं हात पुढे करून त्याला ढकलण्याचा प्रयत्न केला, पण हा प्रयत्न व्यर्थ ठरला. किस बराच वेळ चालला. जेव्हा ती श्वास न घेता बाहेर पडण्याच्या बेतात होती तेव्हा मिहीरनं शेवटी तिला सोडलं. त्याने मोहक आवाजात सांगितलं, आता तू पुन्हा बकवास बोलणार आहेस का? तिचे सुजलेले आणि लाल झालेले ओठ पाहून मिहीर खूप समाधानी झाला. त्याने तिला दाखवून दिलं की तिने दुसऱ्या पुरुषाला भेटण्याचा उल्लेख कधीही करू नये. खरं तर हा रुक्षकेस फक्त एक सुरुवात होती. सायलीने अनेकदा डोळे मिचकावले. तिचं मन अजूनही धुक्यात होतं. मिहीरने पुन्हा तिला किस का केलं? घटस्फोटाच्या करारावर सही केल्यानंतरही तो काय करत होता? मिहीरने हात पुढे करून तिच्या गालांवरचे अश्रू पुसले. त्याचा आवाज फारच सौम्य होता. चल, आपण घरी जाऊ. हे ऐकून सायलीने घृणेने चेहरा वळवला आणि त्याच्यापासून दूर सरकली, जणू तो काही रोग आहे. आपलं लग्न संपणार आहे, पुन्हा असं करू नकोस. तिने गंभीरपणे त्याला सावध केलं. तिच्या मते त्याने आपली निवड केली होती. त्याने तिला आता किस करणं बंद करावं. तो काय विचार करत होता? तिला त्याची ठेवलेली बाई बनवायचे? तिच्या अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांकडे पाहत मिहीर अचानक खालच्या आवाजात म्हणाला,
मला माफ कर. सायलीने आपल्या मुठी शांतपणे आवळल्या. विचित्रपणे त्याच्या माफीने तिच्या छातीवर आणखी ओझं वाढवलं. मला तुझ्याकडून फक्त तुझं प्रेम हवंय. जर तू मला ते देऊ शकत नशील तर तुझी सहानुभूती घेऊन ती तिथे ठेव जिथे सूर्यप्रकाश पोचत नाही, सायलीने मनातच सांगितलं. थोड्या वेळाच्या शांततेनंतर ती शांतपणे बोलली. आजोबांचे शब्द खूप गांभीर्याने घेऊ नकोस. मी प्रौढ आहे. मला स्वतंत्र व्हायला हवं. तुला माझी सतत लहान मुलासारखी काळजी घेण्याची गरज नाही. मिहीरने भुवया उंचावल्या आणि म्हणाला, सायली, जरी आपण यापुढे जोडीदार नसलो तरी तू नेहमी माझं कुटुंब राहशील. मी तुझी काळजी घेत राहीन नेहमीप्रमाणे. काही कारणाने त्याचा सुगंध पुन्हा हवेत भरला. सायलीला माहीत होतं की तिने त्याच्याबद्दल विचार करणं थांबवायला हवं. ती स्वतःला फसवत राहू शकत नव्हती. जर मिहीर तिला फक्त सहानुभूती देऊ शकत असेल तर तिला ती नको होती. सायलीने कठोर आवाजात सांगितलं, गरज नाही, पण धन्यवाद. घटस्फोटानंतर आपण एकमेकांशी सगळे संबंध तोडलेलेच बरे. तिला माहीत होतं की लग्न संपल्यानंतर त्याच्याशी संपर्कात राहिल्याने ती भावनिक यातनांना सामोरी जाईल. सायली, मिहीरने भुवया उंचावत बोलायला सुरुवात केली. पण त्याचा फोन वाजल्याने तो त्याचे बोलणे पूर्ण करू शकला नाही. जा, तुझी प्रियकर तुझी वाट पाहते, सायलीने शांतपणे सांगितलं. उरलेला प्रवास शांततेत गेला. जेव्हा गाडी क्रिस्टल बे येथील अपार्टमेंट इमारतीसमोर थांबली तेव्हा सायली उतरली आणि मागे न वळता निघून गेली. तिने अपार्टमेंटमध्ये प्रवेश केला तरी गाडी पुन्हा सुरू होण्याचा आवाज आला नाही. मिहीर असं का वागत होता हे सायलीला कळत नव्हतं. त्याला त्याच्या पहिल्या आणि एकमेव प्रेमाला भेटण्याची घाई नाही का? काहीही असो, त्याने नरकात जावं. ती त्याला घटस्फोट देणार होती, मग काहीही झालं तरी. हाच एकमेव मार्ग होता ज्याने ती स्वतःला आयुष्यभराच्या त्रासापासून वाचवू शकत होती. दुसऱ्या शब्दात, ती जितक्या लवकर घटस्फोट घेईल तितकं तिच्यासाठी चांगलं होतं. दुसऱ्या दिवशी सायलीने संपूर्ण दिवस घरी घालवला. रविवारी सकाळी निकिताने तिला बाहेर भेटायला बोलावलं. दोघी मैत्रिणी काही वेळ रस्त्यांवर फिरल्या. मग निकिताने स्पामध्ये जाण्याचा प्रस्ताव ठेवला. काही उत्पादने बाळाला हानिकारक ठरतील या भीतीने सायलीने नकार दिला. तिने निकिताची वाट पाहत वेळ घालवण्यासाठी जवळच्या शॉपिंग मॉलमध्ये जायचं ठरवलं. जेव्हा सायली माता आणि शिशु स्टोअरच्या समोरून गेली तेव्हा तिला मोठ्या स्क्रीनवर एका बाळाचं चित्र दिसलं. ते बाळ इतकं गोड होतं. सायली तिथेच थांबली आणि नकळतपणे त्या स्टोअरमध्ये शिरली. दुकानातील सहाय्यकाने तिचं उत्साहाने स्वागत केलं आणि विचारलं, नमस्ते मॅडम, मी तुम्हाला कशी मदत करू शकतो? नाही धन्यवाद, मी फक्त पाहते, सायली हसून म्हणाली. सायलीने आता मेकअप केला नव्हता. तिचे डोळे चमकत होते आणि तिची त्वचा तजेलदार होती. ती कॉलेजच्या विद्यार्थिनीसारखी दिसत होती. म्हणून सहाय्यकाला वाटलं की सायली कोणासाठी तरी भेटवस्तू घ्यायला आली आहे. ती हसत म्हणाली, ठीक आहे, हा सामान्य उत्पादनांचा विभाग आहे. तुम्ही स्वतः उत्पादनं निवडू शकता आणि बास्केटमध्ये टाकू शकता. तिथे चेकआउट काउंटर आहे, जिथे मशीन्समुळे खूप सोयीस्कर आहे. जर तुम्ही आज ऑर्डर दिलीत तर आम्ही तुम्हाला गर्भधारणेबद्दलची पुस्तकं मोफत पाठवू. थोडक्यात परिचय दिल्यानंतर सहाय्यक नमस्कार करून निघून गेली. सायलीने शेल्फवरील सर्व प्रकारच्या कपड्यांकडे पाहिलं. बाळांचे बहुतेक कपडे गुलाबी आणि निळ्या रंगात होते. या गोड कपड्यांच्या दर्शनानं तिचं हृदय एका विचित्र उबदारपणानं भरलं. आता तिला जाणवलं की ती खरंच आई होणार आहे. सायलीनं तिचं पोट चोळलं आणि बाळ कोणत्या लिंगाचं आहे याचा विचार केला. जर मुलगा असेल तर तो मिहीरसारखा दिसेल. सायलीच्या मनात अचानक कटुता निर्माण झाली. बाळाचं मिहीरशी साम्य असलं तरी कदाचित काहीही बदलणार नाही. तो माणूस लावण्याच्या प्रेमात वेडा आहे. तिचा मूड खराब न हो म्हणून सायलीनं ते विचार झटकले. तिनं शेल्फवरून काही कपडे निवडले. मग तिनं बिल भरलं आणि स्टोअरमधून बाहेर पडली. काही पावलं चालल्यावर तिला एक ओळखीचा आवाज ऐकू आला. सायलीनं डोकं वळवलं आणि दागिन्यांच्या दुकानासमोर एक उंच माणूस उभा असलेला पाहिला. ती
ती रुंद पाठ स्वप्नातही ओळखू शकत होती. तो मिहीर होता. आपल्या पोटातल्या बाळासाठी खरेदीच्या आनंदानं प्रेरित होऊन सायलीनं क्षणभर विचार न करता मिहीरकडे चालायला सुरुवात केली. ती काहीतरी बोलण्यासाठी तोंड उघडणार होती तेव्हा एका स्त्रीचा आवाज ऐकू आला. मिहीर! जेव्हा सायलीनं मिहीरच्या बाजूला निळ्या ड्रेसमधली एक स्त्री पाहिली तेव्हा ती जागीच गोठली. मिहीरनं खाली पाहत त्या स्त्रीला सौम्यपणे विचारलं, झालं का? हो, माझ्यासोबत आल्याबद्दल धन्यवाद. तू खरंच गोड आहेस. ती स्त्री बोलताना मागे वळली. ती कोडी नसून नाजूक लावण्या होती. दुकानातील सहाय्यकाने लावण्याला गिफ्ट बॅग दिली आणि हसत म्हणाली, मॅडम, तुम्ही खूप नशीबवान आहात. तुमचे पती इतके देखणे आणि काळजी घेणारे आहेत. सायलीच्या चेहऱ्यावरचं हसू क्षणात नाहीसं झालं आणि ती तिथेच स्थिर उभी राहिली. सहाय्यकाने मिहीरला लावण्याचा पती म्हटलं. ते इतके प्रेमळ वागत होते का? ते लग्नाआधीच जोडीसारखे वागत होते का? सायलीला अचानक चक्कर आली आणि तिची दृष्टी धूसर झाली. तिला तातडीनं निघायचं होतं, पण तिचे पाय खूप जड झाले होते. खणखण. तिच्या हातातली शॉपिंग बॅग खाली पडली. तिने खरेदी केलेलं सगळं सामान जमिनीवर पसरलं. सायली? लावण्याने सायलीला पाहिलं आणि हाक मारली. काय योगायोग आहे? मिहीरनंही तिच्याकडे पाहिलं आणि आश्चर्याने भुवया उंचावल्या. सायली इथे काय करत होती? सायलीने घाईघाईने खाली बसून सर्व बाळांचे कपडे शॉपिंग बॅगमध्ये कोंबले. यावेळी मिहीर तिच्याकडे आला. त्याची उंच आकृती आणि भव्य चाल यामुळे तो जणू एखाद्या चित्रातून बाहेर आला होता असे भासत होते. सर्वांच्या नजरा त्याच्याकडे वळल्या. मिहीरने खाली वाकून जमिनीवरचं पुस्तक उचललं आणि सायलीला देऊ केलं. ते पुस्तक गर्भधारणेच्या माहितीचं होतं, जे तिला विक्रेत्याकडून मिळालं होतं. सायलीचं हृदय जोरात धडधडलं. हे कशासाठी आहे? मिहीरने विचारले. मिहीरने पुस्तकाच्या कव्हरकडे पाहिलं आणि ते उघडण्याचा प्रयत्न केला, पण सायलीने ते त्याच्या हातातून हिसकावलं. काही नाही. सायलीने पुस्तक तातडीने बॅगमध्ये टाकलं. मिहीरच्या डोळ्यांत संशयाचा भाव उमटला. तो आणखी उत्सुक झाला. जेव्हा त्याने वर पाहिलं आणि तिचा पांढरा फटक चेहरा पाहिला, तेव्हा तो भुवया उंचावत म्हणाला, तुला बरं नाहीये का? बोलताना मिहीरने तिच्या कपाळाला स्पर्श करण्यासाठी हात पुढे केला, पण सायली अचानक मागे सरकली, जणू त्याचा हात काही घाणेरडा आहे. बाजूला उभी असलेली लावण्या याची साक्षीदार झाली. तिच्या डोळ्यांत थंड तिरस्काराची भावना उमटली. तिचे डोळे बारीक झाले आणि पुढच्याच क्षणी ती दयनीयपणे कंढली आणि मिहीरच्या मिठीत कोसळली. अव, तू ठीक आहेस ना? मिहीरचा आवाज खूप सौम्य होता. लावण्याने अशक्तपणे हसत सांगितलं, मी तुझ्यासोबत फिरायचं वचन दिलं होतं आणि आता मी आधीच थकले आहे. मी किती निरुपयोगी आहे मी. मला भीती वाटते की आपण केलेल्या योजना आपल्याला बदलाव्या लागतील. थांब, मी व्हीलचेअर घेऊन येतो. असं म्हणून मिहीरने लावण्याला जवळच्या VIP लाऊंजमधील सोफ्यावर बसवले. बाहेर धावण्याआधी मिहीर सायलीकडे आला आणि म्हणाला, कुठे जाऊ नकोस, मी लगेच परत येतो. मिहीरचे शब्द ऐकून लावण्याचा चेहरा काळवंडला. मिहीर निघाल्यावर लावण्या तातडीने उभी राहिली आणि सायलीकडे चालत गेली. ती तिरस्कारपूर्ण स्वरात म्हणाली, चल बोलू. तिचे डोळे तीक्ष्ण होते आणि तिचा आवाज आता अशक्त नव्हता. दागिन्यांच्या दुकानातील सहाय्यकाला लावण्यातील हा अचानक झालेला बदल पाहून तिच्या डोळ्यांवर विश्वासच बसला नाही. दुसरीकडे सायलीला याचं आश्चर्य वाटलं नाही. तिला आधीच लावण्याचा ऑस्कर-प्राप्त अभिनय पाहण्याचा दुर्दैवी अनुभव मिळाला होता. नाही, धन्यवाद. मला तुझ्याशी काही बोलायचं नाही. सायलीने थेट नकार दिला. लावण्याने तिच्याकडे उपहासाने पाहिलं आणि खोचकपणे म्हणाली, तुला भीती वाटतेय का? सायली हसली आणि तिने डोळे फिरवले. मला भीती का वाटावी जेव्हा तूच माझ्या नवऱ्यासोबत फिरतेस आणि खरेदी करतेस?